व्हेज दिवाणी हंडी. हा ते रेसिपी आपली रेडी. मस्त झाली आहे. फुगली का भाकरी फुगली बघ. इकडे दोन माणसं बघतात आहे. एका माणसाच्या हातात दुसरा माणूस आहे. ठीक आहे ते आम्ही दाखवू नाही शकत तुम्हाला. नमस्ते सर्वांना. आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी बनवतोय. रेसिपीचं नाव आहे व्हेज दिवाणी हंडी. आता मला एवढं हसायला काय येतं कारण दिवाणी बोलल्यावरती काजलने एक एक्सप्रेशन केलं होतं ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. सर्वात आधी आपण गॅस पेटवूया. आणि बघा इकडे ही मोठी कढाई घेतली आहे. सुरुवात आपण तुम्हाला हे सांगून करतोय की इकडे आम्ही बघा 4 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लावर, आपण गाजर, आपले ग्रीन पीस किंवा हिरवे वाटाणे आणि आपले इकडे फरसबी घेतलेले. आणि सर्व तुम्ही असं म्हणू शकता की हे एक एक वाटी सुद्धा आहे किंवा तुम्ही म्हणू शकता की प्रत्येक हे 100 ग्राम 100 ग्राम 100 ग्राम 100 ग्राम. आता हे आपण सर्व आपल्याला फ्राय करायचे आहेत. पण हे मी तेलामध्ये न फ्राय करता साजूक तुपामध्ये फ्राय करतोय म्हणजे जरा आपण हेल्दी डायरेक्शनने जाऊया. आणि ते तुम्ही विचाराल की एवढ्या भाज्या फ्राय करायला आपण तेल कोणत्या मापाने घेणार आहे. तर इकडे मी टीस्पून न घेता इकडे टेबल स्पून घेणार आहे. बघा टेबल स्पून जरा मोठा असतो तर मी इकडे 1 टेबल स्पून साजूक तूप घेणार आहे. आणि जेव्हा पण मी साजूक तूप बोलतो ना तर ह्याला तुम्ही म्हणाल की 1 टेबल स्पून जे असं सुका पूर्ण घेतलं की तो जास्त होतो. आता हे चांगलं गरम होते. सर्वात आधी साजूक तूप गरम झालेला आहे चांगला. आता ह्या आपल्याला भाज्या ना स्टेप बाय स्टेप म्हणजे ज्या भाज्याला जास्त वेळ लागतं फ्राय व्हायला ती भाजी आपण पहिली टाकणार. तर सर्वात आधी आपण इकडे बघा 100 ग्राम फरसबी टाकणार आहे आपल्या 1 चमचा साजूक तूपमध्ये. गॅस मी मीडियम करणार आहे. आपल्याला 2 मिनटं चांगले भाजून घ्यायचे. तर आपण 2 मिनिटानंतर कॅमेरा परत चालू करूया. इथे बघा 2 मिनटं झालेली आहेत आपली. आणि एक ऑब्झर्वेशन सांगतो, फरसबीचा कलर जो होता ना ग्रीन तर होताच, पण जेव्हा आपण ह्याला फ्राय केले ना चांगले तर त्याचा कलर अजून जरा डार्क झालाय, डार्क ग्रीन झालाय. आता 2 मिनिटानंतर आपल्याला काय करायचं, इकडे दोन्ही एकत्र आपल्याला टाकायचे. ते म्हणजे आपले 100 ग्राम गाजर आणि आपले 100 ग्राम फ्लावर. आता हे सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर बघा. जेव्हा पण आपण टाकतो ना तेव्हा मी गॅस लो करतो. आता परत मी गॅस मीडियम केलेला आहे आणि परत आपल्याला हे 2 मिनटं मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. तो मिलते हैं 2 मिनट के ब्रेक के बाद, नहीं 2 मिनट के ढवलाढवली के बाद. आता इथे बघा मी बोललो होतो ना की 2 मिनटं आपल्याला फ्राय करायचं, पण मी इकडे 1 मिनिटानंतर ना इकडे जेवढे भाज्या आहेत ना त्या भाज्याच्या प्रमाणे मी इकडे मीठ टाकतोय. पूर्ण रेसिपीच्या प्रमाणे मीठ नाही टाकत आहे. हे बघा हे 1 मिनिटानंतर मी मीठ टाकलेलं आहे. गॅस स्लो केलेला मी परत, कारण जेव्हा पण आपला चमचा गॅसपासून किंवा तव्यापासून जेव्हा बाहेर जातो किंवा कढईपासून ना ते फ्राय व्हायचे म्हणजे करपण्याचे चान्सेस खूप होतात. तर परत मीडियम केलं आणि राहिलेले 1 मिनिट आपण फ्राय करून घेऊया. आता इकडे बघा आपले 2 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे 1 मिनिट आणि 1 मिनिट. आणि इकडे तुम्ही कॅमेरामध्ये बघू शकता की आपल्या भाज्या बघा रोस्टेड वाटतात जरा. आता लास्टमध्ये आपल्याला हे जे ग्रीन पीस आहेत किंवा आपले जे हिरवे वाटाणे म्हणतो ते आपल्याला टाकायचे आहेत. हिरवे वाटाणे मी टाकलेच आहे. गॅस जरा स्लो करतोय. आणि त्यासोबतच मी बघा इकडे जरासा हलका हळदी टाकतो, म्हणजे पाव चमचा आपण हळद बोलतो ना, पाव चमचा हळदी टाकायची फक्त बस आपल्याला. आता हे सर्व जे 4ही भाज्या आहेत ना आपल्याला आता परत 1 मिनिटासाठी आपल्याला फ्राय करायचे आहेत. आणि 1 मिनिट झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इकडे बघा आपलं 1 मिनिट झालेलं आहे, म्हणजे टोटल अशी 2 मिनिटं मग 2 मिनिटं 2 मिनिटं मग 1 मिनिट असे करून आपलं भाज्या बघा एकदम चांगले फ्राय झालेले आहेत. एकदम आपण बोलतो ना तेलामध्ये फ्राय न करता आपण साजूक तुपामध्ये फ्राय केलं. आणि मी अशीच एक रेसिपी बघत होतो ज्याच्यामध्ये भाज्यांची क्वांटिटी जास्त असावी. काय असतं कोणकोणत्या भाज्या असतात ज्याच्यात लिमिटेड क्वांटिटीमध्ये भाज्या असतात, पण हंडी किंवा व्हेज कोल्हापुरी अशा भाज्या आहेत ना ज्याच्यात भाज्यांचे प्रमाण खूप जास्त आहे. तर मग त्याच कारणाने मी ही रेसिपी बनवायला घेतली आहे. आता बघा इकडे आपलं 1 मिनिटानंतर चांगलं सर्व फ्राय झालेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं की ह्या रेसिपीला मी 3 पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. फर्स्ट पार्टमध्ये हे झालं, हे फर्स्ट पार्ट झालं. सेकंड पार्ट म्हणजे इथे तुम्हाला कांदा बघा असा बरिस्ता म्हणतात किंवा आपण याला डीप फ्राय म्हणतो ना, जास्त त्यामध्ये आपल्याला हे 3 कांदे मी घेतलेले आहेत आणि फ्राय मला मम्मीने करून दिलेत. तर ते फ्राय कसे करायचे ते आता तुम्हाला मी शॉर्ट दाखवतोच. ह्याला मी सेकंड पार्टमध्ये बोलतो. आणि थर्ड पार्ट म्हणजे ॲक्च्युअल रेसिपी बनवणं. ॲक्च्युअल रेसिपीच्या अगोदर आपल्याला हे 2 प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. आता हे 3 कांदे कसे फ्राय केले ते मम्मी तुम्हाला एक्सप्लेन करेल.
आता इथे मी कांदा तळून घेते. कांदा असा तळून घेतला ना, आपल्याला समजा कोणती भाजी बनवायची असेल ग्रेव्हीवाली स्पेशल, तर असा कांदा फ्राय करून घ्यायचा, तळून घ्यायचा. म्हणजे अर्धा कांदा मी फ्राय करून घेतलाय. आता तू कांदे किती घेतले होते? 3 कांदे. हा 3 कांदे. म्हणजे मी हा 1.5 कांदा एक पहिला तळून घेतलाय. म्हणजे एकदम नाही तळायचा, थोडा थोडा तळून घ्यायचा, म्हणजे चांगला तळला जातो. एवढ्या कडे 1.5 कांदा आपण तळला. हा 1.5 म्हणजे थोडा थोडा तळायचा. तरी म्हणजे किती वेळ लागतो असं तळायला? तरी 5-10 मिनिटं तरी लागतातच. कलर चेंज होतोच ना? कलर चेंज होतो. आणि असं कांदा फ्राय होत आला ना की जरा गॅस मिडियम करायचा, नाहीतर तो आतून बाहेरून करपतो आणि आतून कच्चा राहतो. आणि हा कसा फ्राय केलाय बघ. आता हा थोड्या टायमाने कुरकुरीत होईल. एवढे सर्व भाज्या आपल्या पोटात जाणार आहे बघा, किती मस्त. आता ह्या रेसिपी मधला पार्ट नंबर 2 मध्ये आपल्याला काय करायचं आहे की 3 आपल्याला फ्राईड कांदे मिक्सरमध्ये घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. हे आपण 3 घेतलेले आहेत. आणि इकडे आपल्याला 15 काजू घ्यायचे. सर्वात आधी आपल्याला पाणी न टाकता हे 2 म्हणजे काजू आणि आपल्याला 3 भाजलेले कांदे, 3 फ्राईड कांदे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला पेस्ट होईल असं आपल्याला पाणी टाकायचं आहे बघा. आता आपल्याला पाणी टाकून चांगली याची पेस्ट करून घ्यायची. आता इथे बघा आपली पेस्ट बघा कशी दिसते. ठीक आहे, जसं मी म्हणालो होतो रेसिपीला मी ह्याला पार्ट 1 म्हणतो. हे जे भाज्या आपण केलेत ना फ्राय, तर ह्याला मी पार्ट 1 म्हणतोय, ह्याला पार्ट 2 म्हणतो. आता आपण पार्ट 3 करणार आहोत. तर त्यासाठी टेबलस्पून 3 टेबलस्पून मी इकडे तेल घेतोय. हा घेतला 1 2 हे 3 टेबलस्पून आपल्याला तेल घेतलेलं आहे. आणि इकडे जरा मी गॅस फुल करतोय, म्हणजे जरासं तेल आपलं गरम झालं पाहिजे. इथे मी घेतलंय आपला 1 टीस्पून जिरा. इकडे 3 मी वेलची घेतलेली आहे, 2 दालचिनी घेतली आहे, 3 लवंग घेतलेले आहेत आणि 2 आपले तमालपत्र घेतलेले आहेत. हे आपल्याला सर्व तेलामध्ये टाकायचे आहेत. पण सर्वात आधी मी फक्त जिरा टाकतोय 1 चमचा. आता बघा तेल आपलं तापलेलं आहे, तर गॅस मी मीडियम करतोय. आता मी फक्त जिरा टाकतोय बघा. जिरा असं तडतडला पाहिजे बघा, एकदम मस्त. काय काजल बरोबर तडतडला ना? त्यातच मी आता हे सर्व आपले जे साहित्य मी तुम्हाला दाखवलं ते सर्व मी टाकतो बघा. पण एक काम करूया आपण, हे जरा आपण जरा स्मॅश करूया त्याला. ठीक आहे, हे काय उडायला लागले सर्व. आपला डायलॉग आहे ना की जास्त उडू नको हा तू, जास्तच उडायला लागलायस. त्यावेळेस जिरा जास्त उडतो, तर तू जिरा आहेस का असं म्हणायचं. ठीक आहे, आपल्याला हे चांगलं एक स्टर द्यायचं आहे. त्याला काय आपल्याला जास्त वेळ नाही लागणार, पण तेलामध्ये आपल्याला एक चांगलं स्टर करायचं आहे. जेव्हा पण आपण रेसिपीज बनवतो ना आणि त्यामध्ये जेव्हा आलं लसणाची पेस्ट टाकतो ना, तेव्हा त्या रेसिपीची चव ना एक वेगळ्या लेवलला जाते. आता चायनीजमध्ये पण तुम्ही बघू शकता की आपण लसूण टाकतो, आणि आपले इंडियन सर्व जेवणात आपण जेव्हा आलं लसणाची पेस्ट टाकतो ते हेल्दी पण होतं आणि तेवढ्या त्या रेसिपीला चव पण वाढते. आता इकडे मी 2 टीस्पून म्हणजे हे जे चमचे आहेत ना, हे 2 टीस्पून भरून मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता ही जी आलं लसणाची पेस्ट आहे आपल्याला चांगली 2 मिनिटं स्लो ते मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायची. तर आता मी 2 मिनिटं फ्राय करतो आणि नंतर आपण मिळूया 2 मिनिटानंतर. आता इकडे बघा आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यानंतर आपल्याला 2 साहित्य अजून टाकायचे आहेत, म्हणजे ते म्हणजे टोमॅटो प्युरी आणि पाणी. इथे बघा हे ह्याला म्हणतात 1 टेबलस्पून असे मी घेतले 5 टेबलस्पून आपली टोमॅटो प्युरी. हे तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही रेडीमेडही वापरू शकता. रेडीमेड सुद्धा अवेलेबल असतात आणि बनवलं तर वेल अँड गुड, म्हणजे तेवढी हेल्दी असेल. आता इकडे बघा 5 चमचा मी टोमॅटो प्युरी टाकतो याच्यात. इकडे बघा आपला गॅस स्लो आहे. जे टोमॅटो प्युरी मी टाकली ना त्यातच आपल्याला 3 चमचे 5 चमचे आपण टोमॅटो प्युरी टाकली, 5 टेबलस्पून. आता इकडे 3 टेबलस्पून आपण पाणी टाकतोय आणि त्याच वाटीत घेतो, कारण कसं ते सर्व टोमॅटो प्युरीनं एकदम पूर्ण वाटी पण साफ होईल. ओके, आणि आता आपल्याला हे मीडियम गॅसवर 2 मिनिटं आपल्याला चांगली ही प्युरी फ्राय करून घ्यायची सर्व ह्या मिश्रणामध्ये. मिश्रण म्हणजे काय, आपण सुरुवातीला जे टाकलं होतं ना जिरा, तमालपत्र, वेलची आणि दालचिनी, त्याच्यामध्ये आपल्याला 2 मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. चला आता 2 मिनिटं मी चांगले मीडियम ते स्लो गॅसवर हे चांगलं ढवळून घेतो. आता इकडे बघा आपण टोमॅटो पेस्ट टाकली, त्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकलेलं आहे ना, टोमॅटोची प्युरी टाकली आपण, सॉरी. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं बघा, इकडे आपण मसाले घेणार आहे.
1.5 चमचा आपला घरगुती लाल तिखट आपण मसाला घ्यायचा आहे. 1.5 चमचा आपल्याला धनाची पावडर घ्यायची आहे. 1 चमचा आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर घ्यायची आहे. ह्या मसाला आणि ह्या मसाल्यामध्ये फरक आहे. तर हा मसाला आपला तिखट असतो आणि काश्मीरी रेड चिली पावडर हे कसं रेसिपीला एक रेडनेस आणतं. आणि इकडे आपल्याला 1/2 चमचा हळद घ्यायची. तर हे सर्व मी 4ही वस्तू आपण या आपल्या मिश्रणामध्ये टाकायचे, या रेसिपीमध्ये टाकायचे. आणि हे सर्व आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इकडे तुम्हाला एक वेगळं म्हणजे काहीतरी बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल, चांगलीच बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल. आता तुम्हाला समजलं असेल की ही रेसिपी मम्मीने न करता मी का करायला घेतली आहे. आणि मम्मीला कसं जरा थकायला सुद्धा होतं. आता बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला समजलीच असेल. मसाला टाकून मी ढवळला आहे. त्यात मी अजून 2 हिरव्या मिरच्या टाकतोय बघा. तुम्हाला जर तिखट नाही पाहिजे असेल, कमी पाहिजे असेल तर तुमच्या हिशोबात तुम्ही ही मिरची टाकू शकता, अवॉइड केली तरी चालेल. आता हे मिश्रण ना 1-2 मिनटं लो फ्लेमवर मी सर्व फ्राय करून घेतो. म्हणजे मसाला आहे ना सर्व टोमॅटोच्या प्युरीमध्ये ना सर्व मिक्स झाला पाहिजे असं चांगला. चला मिळतं है 2 मिनट के बाद. आता इकडे गॅस मी पूर्णपणे स्लो केलेला आहे. आणि आपण जी पेस्ट बनवली होती ना ज्याच्यात आपण 15 काजू आणि 3 फ्राईड ऑनियन आपण टाकले होते, बरोबर, 3 आपले पूर्ण फ्राय केलेले कांदे, त्याची जी पेस्ट आहे मी जे आता इकडे टाकतो आहे. आता इकडे बघा आपली कांद्याची आणि जी आपल्या काजूची पेस्ट होती ती मी टाकली याच्यात. आता आपल्याला हे चांगल्या प्रकारे 3 ते 4 मिनटं आपल्याला मीडियम हीटवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा इकडे पेस्ट बघा तर सर्व मी एकजीव करून घेतोय. आणि तुम्हाला ही पेस्ट आता अशी दिसते ना. आता तुम्ही विचाराल मला की हे पेस्ट आता 3-4 मिनटं किंवा किती वेळ ठेवायची. तर ह्याच्यातला जो ऑइल आहे ना तेल वेगळं झालं पाहिजे तेव्हापर्यंत आपल्याला हे आता चांगलं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे कसं जेवढे मसाले टाकले आहेत किंवा जी आपली पेस्ट आहे ना कांद्याची पेस्ट आणि काजूची पेस्ट ती चांगली फ्राय होते. म्हणजे तेल सेपरेट झालं म्हणजे ते चांगलं फ्राय झालं. आता जेव्हा तेल सेपरेट होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आता तुम्ही इकडे बघू शकता ह्या पेस्टला बघून ना खरं माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आणि जी आपली स्टेप आहे म्हणजे आपलं तेल बघा सेपरेट झालं पाहिजे. इकडे दिसतंय तेल सेपरेट झालेलं, काजल दिसतंय ना तुला? हो दिसतंय. म्हणजे ही प्रोसेस आतापर्यंत ही प्रोसेस झाली. आणि ही तुम्ही चटणी म्हणून खाऊ शकता, पण आता नाही का याच्यात मीठ नाही टाकलेलं आहे आपण मीठ टाकलं असेल ती चटणी झाली असेल. काजल कसं वाटतं खायला ते? टेम्पटिंग वाटते ना. आता ह्या आपल्या ग्रेव्हीमध्ये एवढ्या सर्व मिश्रणामध्ये आपण जे सुरुवातीला सर्वात जे फर्स्ट स्टेप केलं होतं म्हणजे जे भाज्या आपण जे फ्राय केले होते ना ते आपण टाकणार आहे याच्यात. ठीक आहे, तर कसं दिसतंय? अजून मी कोणाला तरी विचारतो, इकडे तिकडे कॅमेरा नाही फिरू शकत आम्ही. कसं दिसतंय ही चटणी बघा. इकडे 2 माणसं बघतात आहे. एका माणसाच्या हातात दुसरा माणूस आहे. ठीक आहे, ते आम्ही दाखवू नाही शकत तुम्हाला. दिला बॅकग्राऊंड म्युझिक दिलं. आता बघा हे सर्व मी भाज्या टाकल्या त्याच्यात. आणि तुम्ही इकडे बघू शकता हे नॉनस्टिक आहे ना, मग त्यासाठी मी इकडे नॉनस्टिकच आपलं म्हणजे वुडनच वापरतोय आणि नॉनस्टिक पण वापरतोय, म्हणजे दोन्ही वापरतोय. ह्याने कसं ह्या चमच्याने कसं कोपऱ्यातलं काढता येत नाही म्हणून कधी कधी हा चमचा वापरावा लागतो. पण दोन्ही बघा एकदम म्हणजे ह्याच्या टाईपचेच आहे ते सर्व. आता हे जे मी भाजी टाकले सर्व, आता परत आपल्याला हे स्लो ते मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनटं सर्व फ्राय आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कधी तुमच्याबरोबर पण असं होतं की रेसिपी बनवता बनवता तोंडाला पाणी सुटतं? कसं वाटतंय काजल? बघ हॉटेल स्टाईल है ना. म्हणजे टेम्पटिंग तर टेम्पटिंग आणि भाजी पण आपल्या तेवढ्या पोटात जाणार आहे बघा ना पूर्ण. म्हणजे म्हणूनच ही रेसिपी मी सिलेक्ट केली. आणि मला तुम्हालाच एक विचारायचं आहे की अजून जर तुम्हाला अशी कोणती रेसिपी पाहिजे म्हणजे असं वाटतं की ती रेसिपी मी बनवावी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीचं नाव सांगा आणि ती सांगा की पप्पू तू ही रेसिपी बनव. फॉर एन एक्झाम्पल आता मी ही व्हेज दिवाणी अंडी बनवतोय. फॉर एन एक्झाम्पल पप्पू तू व्हेज कोल्हापुरी बनव किंवा पप्पू तू XYZ रेसिपी बनव असे कमेंट बॉक्समध्ये टाका आणि मी तुम्हाला नक्कीच बनवून दाखवेन. आता काय माझीच बनवायची वेळ आहे आता. पण तुम्हाला एक सांगायचं हे जी तयारी केली ना मी मी नाही केली. हे जे सर्व आपलं कटिंग करून दिलेलं आहे ना हे सर्व मला काजलनी सर्व कट करून दिलेलं आहे. मी व्हेजिटेबल्स आणले, काजलला म्हणालो की मला एवढ्या क्वांटिटीमध्ये हवे, तिने तेवढे क्वांटिटी मला सर्व कापून दिले आणि कांदा मला मम्मीने फ्राय करून दिला. म्हणजे सर्वांचे हातभार लागलेले आहेत इकडे आपले. इकडे 3 मिनिटं आपल्याला कॅमेरा ठेवायची पण गरज नाही कारण 3 मिनिटं तर मी इकडे बडबडच केली पूर्ण. या रेसिपीमध्ये आपण सर्व भाज्या अगोदर फ्राय केले होते, पण आपण इकडे बघा शिमला मिरची मी एक घेतली आहे. ती अगोदर आपण फ्राय नाही केली होती, विसरलो नाही, ती फ्रायच नाही करायची ऍक्च्युली. ती ह्या स्टेप नंतरच टाकायची. आपले 2 मिनिटं झाले आहेत ना, 2 मिनिटानंतर आपल्याला हे शिमला मिरची टाकायची याच्यात.
ऑलमोस्ट आपले सर्व साहित्य आपण ह्याच्यात टाकलेलं आहे. आता परत आपल्याला हे 3 ते 4 मिनिटाचं चांगलं फ्राय करून घ्यायचं. आणि तुम्ही विचाराल की ह्याला असंच ठेवायचं आहे का लिक्विड करायचं आहे की ग्रेव्ही करायची आहे. तिकडे तुम्हाला पाण्याचे ग्लास दिसतच आहेत ना. 3-4 मिनिटांनंतर आपण त्याच्यात पाणी सुद्धा टाकणार आहोत. आता मी इकडे बघा 1 ग्लास आपला जो पाणी आहे ना तुम्ही टाकतोय पूर्ण. हे बघा कसं झाली रेसिपी, बघा कशी दिसते. इकडे कॅमेरामॅन एक आहे आणि 2 माणसं अजून माझ्या बाजूला आहेत. गॅस मी एकदम स्लो करतोय. 1 ग्लास तर मी पूर्ण पाणी टाकलंय म्हणजे 200 ml. मला आता थिकनेस बघून वाटतंय की मला जरा अजून पाणी पाहिजे. आता ह्या स्टेपमध्ये पाणी किती टाकायचं हे तुमच्यावरती डिपेंड आहे टोटल. आता आम्हाला भाकरीसोबत खायचं. खूप दिवस जरी भाकरी नाही खाली, पण भाकरी आपण तेव्हाच खातो जेव्हा अशी रेसिपी असते. भाकरी सुख्या भाजींबरोबर खायला ना एवढी मजा येत नाही. भाकरी कशी चुरून मुरून खाल्ली पाहिजे. तिकडे मी हा ग्लास जो पाणी ना म्हणजे पूर्ण टाकतोय बघा. ठीक आहे. आणि आपला बॅकग्राऊंड म्युझिक चालू झालेला आहे. परत ग्रेव्ही बघा एकदम अशी पातळ झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल की भाजीला चव, अरे भाजीला चव कशी येणार अजूनपर्यंत मी तर नाही टाकलंय ना आपण. आता भाजीला जेवढा मीठ पाहिजे तेवढा आपण मीठ टाकणार आहे. हो तर लहान मुलं आहे तर कसा आवाज येणारच तुम्हाला. भाई घेऊन नाचते. इथे मी मीठ टाकलेलं आहे प्रॉपर पूर्ण जेवढा रेसिपीला पाहिजे तेवढं. आणि इथे मी चांगलं ढवलून घेतोय बघा. ठीक आहे. आता हे सर्व जे आहे ना टोटलच्या टोटल सर्व एकत्र झालं पाहिजे. ते कसं होणार तर आपल्याला काय करायचं आहे, एकदम गॅस हा स्लोच आहे बघा. आता या स्लो गॅसवर आपल्याला इकडे मम्मीच्या स्टाईलमध्ये झाकण मारायचं आहे. किती मिनिटं तर 10 ते 12 मिनिटं. पण 10 ते 12 मिनिटं कंटिन्यूस आपण झाकण नाही मारून ठेवणार आहे. आपल्याला मध्ये मध्ये येऊन चेक सुद्धा करायचं आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवतोय. गॅस एकदम स्लो. 5 मिनिटासाठी की 3 ते 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आपली. मी जरा झाकण आपल्या साईडला करतो. वा वा रेसिपी तुम्ही बघू शकता. आता 5 मिनिटानंतर आपल्याला परत अशी ढवलून घ्यायची म्हणजे कसं खाली लागलं नाही पाहिजे ती रेसिपीला. इथे मी चांगलं ढवलून घेतलेलं आहे. आता परत मी 5 मिनिटासाठी आपलं झाकण ठेवतोय आणि परत आपण 5 मिनिटानंतर आपण बघूया. इकडे गॅस मी स्लो ठेवलेला आहे. आता इकडे बघा आपले 12 मिनिटं झालेले आहेत आणि ते पण लो गॅसवर. ठीक आहे. फ्लेम एकदम आपली लो होती. आणि तुम्ही इकडे आता रेसिपी आपली बघू शकता कसे बुडबुड येतात आहे बघा. रेसिपी म्हणते की आता बाबा पटकन आता कोणीतरी मला खावा. एकदम मस्त एकदम झणझणीत. मस्त एकदम. आता फायनल टच आपल्याला द्यायचा. रेसिपी आता ही ऑलमोस्ट झाल्यातच जमा आहे. पण फायनल टच म्हणतात ना की रेसिपीला अजून जे रॉयल बनवतं तर ते सर्व गोष्टी म्हणजे काय तर इकडे अमूलची फ्रेश क्रीम रेसिपीला एकदाच वापरली जाते. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये राहून राहून ती खराब होते. हे आमचा एक्सपिरियन्स आहे. कसं बॅक टू बॅक 2-3 दिवसात ते तुम्हाला वापरला पाहिजे. ओपन केल्यानंतर क्लोज आहे ना तोपर्यंत चांगली राहते. ही चांगली राहते जोपर्यंत डेट आहे. पण ओपन केल्यानंतर 3 ते 4 दिवसात तुम्हाला ही वापरली पाहिजे. फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा ही खराब होते. तर इकडे मी 4 टेबलस्पून मी ह्याच्यात आपली फ्रेश क्रीम टाकतोय आणि गॅस एकदम स्लो केलेला आहे मी. तर बघा आता तुम्हाला रॉयल वाटेल की नाही बघा. हे गेले 1 टेबलस्पून, 2, 3 चालेल. आपला घरगुतीचा म्हणून 1 चमचा एक्स्ट्रा. बघा ह्या असे जेव्हा इन्ग्रेडियंट्स या रेसिपीमध्ये पडतात ना तेव्हा ते रेसिपीला एक बोलतात ना एक एक्स्ट्रा टेस्ट येते. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरती टाकणार आहे कसुरी मेथी. आणि आपण जेव्हा कसुरी मेथी घेतो ना त्या हातात चांगली ती एकदम मसलायची चांगली. काय म्हणतात त्याला, काय करायचं याला, पान तंबाखू सारखी चांगली करून टाकायची आणि अशी स्प्रेड करायची पूर्ण. हे बघा कसुरी मेथी सुद्धा टाकलेली आहे. आणि लास्टला पूर्ण रेसिपीला अजून जरा टेस्ट आली पाहिजे म्हणून आपण लास्टला ह्याच्यात गरम मसाला टाकतोय. आणि ह्याच्यात मी 3/4 चमचा म्हणजे 1 चमच्यापेक्षा जरा कमी मी इकडे गरम मसाला टाकतोय. त्यानंतर आपण भरभरून आपण कोथिंबीर टाकायची आहे. झाली का गाजर रेसिपी पूर्ण? साहित्य टाकून पूर्ण झालेलं आहे. कॅमेरामॅन मला दाखवतोय का रेसिपीला दाखवतोय का समजत आहे? रेसिपीला दाखवा. आज तुम्ही खूप छान दिसताय. हा तुम्हाला सांगायचं आहे की हे टी शर्ट आता समजा हे आपल्याला अजून 2 मिनिटं ढवलायचे आहेत. त्या 2 मिनिटं ढवलण्यामध्ये मी तुम्हाला अजून एक स्टोरी पण सांगतो. स्टोरी म्हणजे काल बघितलं असेल तुम्ही की आम्ही पूर्ण टी शर्ट एकदम पूर्ण माझा वॉर्डरोब एकदम साफसफाई केली. त्यानंतर हा मला टी शर्ट सापडला आणि मी हा टी शर्ट कधी आणलेला आणि एकदा सुद्धा घातलेला नाही. हा फर्स्ट टाइमच मी घातलाय. नवीन म्हणजे तो आणून ठेवलेला पण घातलाच नाही मी कारण मला तो मिळालाच नाही. तुम्हाला खूप सूट करतो. हा काय? होय.
तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा की रेसिपी चांगली सूट करते आहे का टी शर्ट चांगलं सूट करते. तर रेसिपी बघा, आता आपण चांगलं लो फ्लेमवर 2 मिनिटं चांगलं ढवळून घेणार आणि त्यानंतर गॅस ऑफ, फ्लेम ऑफ आणि आपली रेसिपी रेडी. आणि रेसिपी टेस्ट करून तुम्हाला सर्व लोक नक्कीच दाखवते. नाचणीची भाकरी भाजते. काय प्रोसिजर? पप्पूनी भाजी बनवली ना, हा त्याच्याबरोबर नाचणीची भाकरी. आता याच्यामध्ये आहे ना पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये उकळून पाणी घेतलं. उकळून पाणी त्याच्यामध्ये टाकलंय पिठामध्ये, म्हणजे जरा चिकट येतात भाकरी, फुटत नाही. थापताना अशा कडेने फुटत नाही भाकरी. आता मी भाजून दाखवते हा. म्हणजे आपले नाचणीचे भाकरी, सगळ्याचे मक्याची भाकरी, सगळ्याची आपली रेसिपी गेलेली आहे. तरी पण मी आता जरा दाखवते. गरम पाणी टाकल्यावर हात नाही घालायचा त्याच्यामध्ये, चमच्याने ढवळायचं. नाही तर पुढची कामं करता येणार नाही. हा, हात भाजला तर. तू एकदा आजीकडे थापले होतेस ना भाकऱ्या? हा, ज्वारीची होती ती. ज्वारीचे होते. हा. प्युअर नाचणीची भाकरी, याच्यामध्ये मिक्स काय नाही. आता नाचणीमध्ये आहे ना ज्वारी, बाजरी असं टाकतात ना, तांदूळ टाकतात. आता उपडी टाकली की ही भाकरी थापटून घ्यायची, तोपर्यंत थापून होते. फुगली ना भाकरी, फुगली बघ है ना, दम फुगली. भाकरीचे कितीतरी प्रकार असतात. पाण्यावर थापतात, हातावर थापतात, आपण पाटावर थापतो. आता भाकरी टाकली की त्याला पाणी लावून घ्यायचं. पप्पून माझी रेसिपी बनवली आहे. काय भाजी बनवली आहे? व्हेज दिवाणी हंडी. व्हेज दिवाणी हंडी. हा. म्हणजे आज खाऊन सगळे दिवाणीच होणार आहे. होय आणि ते पण नाचणीच्या भाकरी बरोबर आहे ना. होय. अशी तुम्ही पण बनवा मस्तपैकी. आणि पप्पूची माझी रेसिपी कशी झाली आहे ती सांगा. तर इथे मी बनवलेली रेसिपी एकदम रेडी आहे. आता बाहेर टेस्टिंगला गेलो तर बॅकग्राऊंड म्युझिक चालू व्हायची. हा, तर बॅकग्राऊंड म्युझिक कधी ऑन अँड ऑफ होत राहते. तर आता आपण रेसिपी इकडे टेस्ट करूया. चला, भाकरी बरोबर अशी भाजी पाहिजे ना मी. बरोबर. आणि भाकरी कोणती आहे? नाचणीची. तुम्हाला माहिती ही भाजी मी खास बनवायचं रिझन म्हणजे आम्हाला नाचणीची भाकरी खायची होती. बरोबर है ना, त्यासाठी मी ही भाजी बनवली. हा, चला, भाजी कशी झाली. आणि त्या भाज्यांमध्ये पण 4 प्रकार 5 प्रकारच्या भाज्या आहेत मम्मी. बरोबर. ओके. व्हेज, आता मी नाव घेतो आणि काजल एक्सप्रेशन करून दाखवणार. व्हेज दिवाणी हंडी. दिवाणी कशी काजल? अशी परत व्हेज दिवाणी हंडी. हा, तर रेसिपी आपली भारी रेडी. झाली, मस्त झाली आहे. मस्त आली. हॉटेल पण खाऊन बघ. ना एकदम. आता मी फक्त कॅमेराच्या पुढे नाही येऊ शकत कारण मी कॅमेराच्या पाठीच राहणार आहे, कारण सर्व कपडे काढलेले आहेत. पुढे आलं तर पचका व्हायचा माझा. गरम झालाय रेसिपी बनवून किचन मध्ये उभा राहून. एक सांगायचं मला, जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर 4-5 दिवस ना तुम्ही किचन मध्ये या रेसिपी बनवायला. चांगलाच घाम येईल तुम्हाला. मस्त टेस्टी झाले एकदम. मस्त झालं ना? नाचणीच्या भाकरीवर एकदम सॉलिड. खूप छान झालं. मस्त ना, एकदम भारी. तुम्ही सगळ्यांनी ट्राय करा ही. हा, लय भारी झाले, मस्त झाले. रेसिपी बनवा, कशी वाटली आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, है ना. बाय बाय. बाय बाय.